Hello, in this lecture we will study types of relays based on time current characteristic relays. Previously we studied the different types of relays based on construction, that is electromagnetic attraction type relays, disk type relays, and static and microprocessor based relays, also distance relay. Now all these relays operate on the protection based construction, but in this type of relay we will study the characteristics time current characteristic relays. These time current characteristics are four types: first instantaneous, second inverse, third definite time lag, four inverse definite minimum time lag IDMT. आता ह्या चारही टाईपच्या रिलेमध्ये सरळ साध्या भाषेत इन्स्टंटेनियस म्हणजे क्षणिक मराठीत, दुसरा टाईप हा इनवर्स म्हणजे व्हेरी हाय करंटला मिनिमम टाइम मध्ये तो प्रोटेक्शन देणार आणि व्हेरी लोला थोडा वेळ लावणार. म्हणजे आपल्याला व्हेरी सिव्हिअर शॉर्ट सर्किट आहे तर अगदी मिनिमम टाइम मध्ये फॉल्ट ब्रेक झाला, म्हणजे आपण फॉल्ट ब्रेक केला सर्किट ब्रेकर तर आपलं नुकसान कमी होईल पॉवर सिस्टीमचं. अशी कॅरेक्टरिस्टिक इनवर्स. आपण एक्स वाय प्लॉटवर बघूया इनवर्स. नंतर डेफिनेट टाइम लॅग म्हणजे फॉल्ट झाल्यानंतर काही वेळानं, आणि हे इनवर्स डेफिनेट मिनिमम टाइम लॅग म्हणजे इनवर्स मात्र तेही काही वेळानं डेफिनेट टाइम लॅग, हे IDMT. आता पैकी पहिली काय रिले बघतोय आपण इन्स्टंटेनियस रिले. आता इथं लिहिलंय असं आपण की समटाइम्स इट इज डिझायरेबल अँड नेसेसरी टू कंट्रोल द ऑपरेटिंग टाइम ऑफ अ रिले. फॉर दिस पर्पज मेकॅनिकल असेसरीज आर युज्ड विथ रिलेज. तर हेच आपण बघणार आहे सगळ्या टाईपच्या रिलेमध्ये. इन्स्टंटेनियस रिले, आता ही सॉलिनॉइड रिलेज आहे आपली. एक सिंपल प्लंजर आहे आणि एक कॉईल फॉर्मरवर बाउंड केलेली आहे. याच्यात पिकअप व्हॅल्यूला एक्सिड झाल्यावर आयर्न प्लंजर अट्रॅक्ट होईल, ट्रिप सर्किटचे कॉन्टॅक्ट क्लोज होतील. तर हे विदिन शॉर्ट टाइम म्हणजेच इन्स्टंटेनियसली घडून येईल, म्हणजे ताबडतोब. तर आपल्याला ताबडतोब रिझल्ट जिथं पाहिजे तिथं आपण ही इन्स्टंटेनियस रिले वापरणार आहे. Instantaneous relay is one in which no intentional time delay is provided. In this case, the relay contacts are closed immediately after current in the relay coil exceeds the minimum calibrated value. Figure shows an instantaneous solenoid type of relay. Although there will be a short time interval between the instant of pickup and the closing of relay contacts, no intentional time delay has been added. आता हे वाक्य महत्वाचं आहे की आपण पर्पजली ट्रिप सर्किट क्लोज होतेलं टायमिंग लांबवलेलं नाहीये, डिलेड थांबवलेलं नाहीये, वेळानं होऊ दे असं. तर नंतरच्या आपण टाइम लॅग मध्ये आपण बघूया की थोड्या वेळानं कसं होईल असं आपण कन्स्ट्रक्शन केलेलं असेल. द इन्स्टंटेनियस रिलेज हॅव ऑपरेटिंग टाइम लेस दॅन 0.1 सेकंड. The instantaneous relay is effective only where the impedance between the relay and source is small compared to the protected section impedance. The operating time of instantaneous relay is sometimes expressed in cycle based on the power system frequency. One cycle should be 1 by 50 second in a 50 cycle system. Next, inverse time relay. An inverse time relay is one in which the operating time is approximately inversely proportional to the magnitude of the actuating quantity. आता हे बघा इथं इनवर्स टाइम आपण कॅरेक्टरिस्टिक बघतो इथं. आता ऍक्च्युली हे IDMT आहे, मात्र आपण यातलं इनवर्स फक्त हा पिंक भाग बघा की करंट मॅक्झिमम होतं त्यावेळी ऑपरेटिंग कमी आहे आणि ऑपरेटिंग टाइम भरपूर आहे, तिथं हा करंट 0 असणार, म्हणजे इनवर्स एक्स प्रोपोर्शनल टू 1/y अशी कॅरेक्टरिस्टिक. Figure 21.11 shows the time current characteristic of an inverse current relay. At values of current less than pickup, हे बघा आता ही A मात्र पिकअप व्हॅल्यू आहे, या पिकअप च्या अबावच रिले ट्रिप होईल. द रिले नेव्हर ऑपरेट्स. ॲट हायर व्हॅल्यूज द टाइम ऑफ ऑपरेशन ऑफ द रिले डिक्रीजेस स्टेडीली विथ द इन्क्रीज ऑफ करंट. ॲट हायर व्हॅल्यूज ऑफ करंट द टाइम ऑफ ऑपरेशन ऑफ रिले, बघा आता
इथं हा टाइम एवढा असणार आहे. ही पुढे क्वांटिटी जसं करंट वाढतच जाईल तसं टाइम व्हॅल्यू कमी कमी होत जाते. At higher values, the time of operation of the relay decreases steadily with the increase of current. The inverse time delay can be achieved by associating mechanical accessories with relays. आता ही इनव्हर्स कॅरेक्टरिस्टिक कशी अचीव करायची हे आपल्याला ही फिगर 21.12 and 21.13 इथं आपल्याला हे समजून घेऊया. आता in an induction relay, the inverse time delay can be achieved by positioning a permanent magnet known as drag magnet. आपण एनर्जी मीटर कन्स्ट्रक्शन मध्ये कंट्रोलिंग टॉर्कला जसा ब्रेकिंग मॅग्नेट लावला होता तसं इथं इंडक्शन रिलेमध्ये ई आणि सी टाईपमध्ये जी डिस्क फिरणार आहे त्या डिस्कच्या बरोबर पॅरललमध्ये आपण ब्रेकिंग म्हणजेच ड्रॅग मॅग्नेट लावणार आहे. In such a way that relay disk cuts the flux between the poles of the magnet. When the disk moves, current set up in it produces a drag on the disk which slows its motion. म्हणजे जे ब्रेकिंग मॅग्नेट एनर्जी मीटरमध्ये काम करतो तेच नेमकं हे ड्रॅग मॅग्नेट इंडक्शन रिलेमध्ये डिस्कमध्ये डिले प्रोव्हाइड करतो. आता दुसरा टाईप 21.12 मध्ये बघा, हे सॉलिनॉइड टाईप रिले इन्स्टंटेनियस आपली मगाचीच आहे. या प्लंजरच्या इथं एक डॅशपॉट इथं मूव्ह व्हायला लागलाय. हे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आता याचा काय फायदा होतो बघूया. फिगर शोज अन इनवर्स टाइम सॉलिनॉइड रिले युजिंग ऑइल डॅशपॉट. द पिस्टन इन द ऑइल डॅशपॉट, आपण आता जो पिस्टन बघितला वर प्लंजरला अटॅच केलेला, अटॅच्ड टू द मुव्हिंग प्लंजर स्लोज इट्स अपवर्ड मोशन ॲट अ करंट व्हॅल्यू. आता त्या ऑइलमध्ये फ्लुइड फ्रिक्शन डॅम्पिंग सारखं मेजरमेंटमध्ये तसंच काम होतं इथं. ॲट अ करंट व्हॅल्यू जस्ट इक्वल टू द पिकअप, the plunger moves slowly and time delay is at a maximum. At higher values of relay current, the delay time is shortened due to greater pull on the plunger. म्हणजे इनवर्स कॅरेक्टरिस्टिक कशी तयार होते. ॲट अ करंट व्हॅल्यू जस्ट इक्वल टू द पिकअप, द प्लंजर मूव्ह स्लोली अँड टाइम डिले इज ॲट अ मॅक्झिमम. म्हणजे पिकअप व्हॅल्यूच्या आसपास. अँड ॲट हायर व्हॅल्यूज ऑफ रिलेज करंट म्हणजे फॉल्ट करंट, the delay time is shortened due to the greater pull on the plunger. हे बघा, आपल्याला पिकअप व्हॅल्यूच्या वेळी ही प्लंजर शॉर्ट टाइम मध्ये अट्रॅक्ट होणार म्हणजे कमी वेळात हे ट्रिप होणार. मात्र ज्यावेळी ग्रेटर व्हॅल्यू असतील रिले कॉइलच्या त्यावेळी हा प्लंजर अट्रॅक्ट व्हायला जास्त फोर्स असेल त्यामुळे कमी वेळात हे अट्रॅक्ट होऊन जाईल. आणि पिकअप व्हॅल्यूच्या आसपास ज्यावेळी कमी व्हॅल्यूज असतील त्या फोर्सला मात्र हा प्लंजर अट्रॅक्ट होईल ह्या ऑइलमधनं. ह्यासाठी थोडा वेळ लागेल कमी व्हॅल्यूसाठी, आणि जास्त व्हॅल्यूसाठी डायरेक्ट तो अट्रॅक्ट करेल. तर अशा पद्धतीची इनव्हर्स कॅरेक्टरिस्टिक इथं डॅशपॉट ऑइलमध्ये तयार होते. आता सगळ्यात शेवटी आपण एक थर्ड फिगर बघितलेली आहे. आता हे प्रोटेक्ट करायची लाईन आहे. ह्या सिटी सेकंडरीपासनं ट्रिप कॉइलला सप्लाय दिलाय आणि ह्याच्या अक्रॉस टाइम लिमिट फ्यूज जोडलेली. आता याचं ऑपरेशन जोपर्यंत फॉल्ट होत नाही तोपर्यंत सिटी सेकंडरीचा करंट, फ्यूज म्हणजे काय एक कनेक्टर आहे त्यातून आपला फ्लो होत राहील. त्यामुळं ट्रिप कॉइलमधून करंट जाणारच नाही. आता ज्यावेळी पिकअप व्हॅल्यू एक्सीड होईल आणि जास्त करंट जाईल त्यावेळी फ्यूज ब्लो होईल, फ्यूज जळेल म्हणजे ओपन होईल. आता त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल आणि तो वेळच आपला टाइम डिले असणार आहे. आता ती ज्यावेळी ब्लो होईल त्यावेळी ट्रिप कॉइलला सप्लाय मिळेल आणि सर्किट ब्रेकर ट्रिप होईल. तर याचं वर्किंग आपण इथं बघूया. An inverse time characteristic can also be obtained by connecting a time limit fuse in parallel with the trip coil terminals as shown in figure. The shunt path formed by time limit fuse is of negligible impedance as compared with the relatively high impedance of the trip coil. Therefore, so long as the fuse remains intact, म्हणजे फ्यूज जळणार नाही, it will divert practically the whole secondary current of CT from the trip coil. म्हणजे सगळा ट्रिप कॉइलच्या अक्रॉसचा करंट फ्यूज मधूनच बायपास होईल. when the secondary current exceeds the current carrying capacity of fuse. आता ज्यावेळी पिकअप व्हॅल्यू क्रॉस होणार आहे
त्यावेळी सगळा सिटी सेकंडरीचा करंट फ्यूजमधून जाईल आणि फ्यूजचं रेटिंग त्यावेळी ब्लो होईल. द फ्यूज विल ब्लो अँड द होल करंट विल पास थ्रू द ट्रिप कॉईल. आता फ्यूज जळल्यानंतर तर आता त्याला बायपास नाहीच आहे, त्यामुळे सगळा करंट ट्रिप कॉईलमधून जाईल, thus opening the circuit breaker. आता the time lag between the incidence of excess current and the tripping of the breaker is governed by the characteristic of the fuse. आता हे सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट की एक्सेस तर झाला सर्किट मधला करंट, सिटी सेकंड मध्ये एक्सेस झाला, मात्र तो जोपर्यंत फ्यूज जळत नव्हती पूर्ण तोपर्यंत तिकडून जात होता, तेवढा वेळ फ्यूजनं खाल्ला आणि तो टाइम डिले इकडे ट्रिप कॉईलनं सर्किट ब्रेकरला सिग्नल द्यायला म्हणजे डिले केला. केअरफुल सिलेक्शन ऑफ द फ्यूज कॅन गिव्ह द डिझायर्ड इनव्हर्स टाइम कॅरेक्टरिस्टिक अल्दो नेसेसिटी फॉर रिप्लेसमेंट आफ्टर ऑपरेशन इज अ डिसएडव्हान्टेज. डिसएडव्हान्टेज आहेच, रिप्लेसमेंट परत परत करावं लागेल, मात्र टाइम डिले मिळून जाईल. आता तिसरा टाईप बघतोय आपण, डेफिनेट टाइम लॅग रिले. आता इन दिस टाइप ऑफ रिले देर इज अ डेफिनेट टाइम लॅप्स बिटवीन द इन्स्टंट ऑफ पिकअप अँड द क्लोजिंग ऑफ द रिले कॉन्टॅक्ट. म्हणजे फॉल्ट तर झालाय आणि रिलेचा कॉन्टॅक्ट क्लोज व्हायला मध्ये आपण थोडा वेळ लावणार आहे. आता हा वेळ आता कसा, दिस पर्टिक्युलर टाइम सेटिंग is independent of the amount of current through the relay coil, being the same for all values of current in excess of the pickup value. It may be worthwhile to mention here that practically all inverse time relays are also provided with definite minimum time feature. म्हणजे आता हे शेवटचं वाक्य म्हणतोय ते आपण डेफिनेट मिनिमम टाइम म्हणजेच IDMT रिले, चौथी टाईपची रिले इथं हे पिंक शेड मध्ये आपण मेन्शन करायला पाहिजे, इनवर्स डेफिनेट मिनिमम टाइम रिले म्हणजेच IDMT रिले. इन ऑर्डर दॅट द रिले मे नेव्हर बिकम्स इन्स्टंटेनियस इन इट्स ऍक्शन. म्हणजे फॉर व्हेरी लॉंग ओव्हरलोड्स, म्हणजे एखादी मोटर ओव्हरलोड तात्पुरतं काही काळ घ्यायला गेले तर त्यावेळी ती इन्स्टंटेनियसली ट्रिप होऊ नये, म्हणजे थोडासा वेळ लावावा आणि तेवढ्यात तो ओव्हरलोड निघून जावा, त्याला इनवर्स आपण डेफिनेट मिनिमम टाइम कॅरेक्टरिस्टिक तयार केली, चौथी टाईपची रिले.